वैभववाडी तालुक्यातील करुळू गावठण येथील सदानंद हरिश्चंद्र कदम हे शेतकरी पुराच्या पाण्यात वाहून गेले। शेतीच्या कामाला जात असताना ही दुर्दैवी घटना आज सकाळी घडली। बेपत्ता शेतकऱ्याचा शोध घेण्यासाठी प्रशासनासह सह्याद्री जीवरक्षक टीमकडून युद्ध पातळीवरती शोध मोहीम सुरू आहे। वैभववाडी तालुक्यात सोमवारपासून मुसळधार पाऊस कोसळत आहे, त्यामुळे सर्व नदी नाले व ओढे दुथडी भरून वाहत आहेत। अशातच करुळू गावठण ब येथील शेतकरी सदानंद हरिश्चंद्र कदम वय वर्ष 60 ही पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे। कदम हे शेतीच्या कामाला जात होते। नदीतून जात असताना त्यांचा पाय घसरून ते वाहून गेल्याची घटना घडली आहे। घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी तातडीने शोधकार्य सुरू केलं। त्यानंतर सह्याद्री जीवरक्षक टीमचे तब्बल 40 स्वयंसेवक घटनास्थळी दाखल झाले असून नदीपात्र आणि परिसरात कसून शोध मोहीम सुरू आहे। घटनास्थळी पोलीस, महसूल विभागाचे अधिकारी आणि स्थानिक प्रशासनही दाखल झालंय। मुसळधार पाऊस आणि नदीतील पाण्याचा प्रचंड वेग यामुळे शोधकार्यात अडथळे येत असले तरी सर्व यंत्रणा बेपत्ता शेतकऱ्याचा शोध घेण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहे। गावचे सरपंच नरेंद्र कोलते सकाळपासून घटनास्थळी उपस्थित असून ते या शोध मोहिमेवरती लक्ष ठेवून आहेत।